हाय फ्रेंड, नमस्कार. आणि आज मला मुग्धाच्या स्कूलमध्ये बाजरीची भाकरी आणि गवारीची भाजी याचं टिफिन द्यायचं आहे. आहार पोषण सप्ताह सुरू आहे आणि रोज काहीतरी नाचणी, बाजरी आणि ज्वारी याच्यापैकी काहीतरी पदार्थ द्यायचा आहे. आपण पापड पण भाजून देऊ शकतो, पण मी तिला भाकरी देते आहे. 2 दिवस झाले. तर वेगवेगळं देणार आहे. ज्या दिवशी जमणार नाही त्या दिवशी वेगळं काहीतरी देईल. पण आता जोपर्यंत मी भाकरी देते तर तुमच्यासोबत मी शॉर्ट्सचे पण व्हिडिओ शेअर केलेले आहे. तर आज भाकरी पूर्ण बनवतानाचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला आता भाकरी आणि आपण भाजी बनवूया. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर अगदी व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला सांगते आहे, कॅमेरा व्यवस्थित सेट केला नाही, त्याच्यामुळे मी पूर्ण आलेली नाही. पण माझं काम पूर्ण आलेलं आहे. मी अर्धवटच आले. तर तरी मी व्हिडिओ शेअर केला, कारण मला इथे टिफिन शेअर करायचं आहे. तर मग मी जे टिफिनमध्ये बनवलेलं आहे तर ते मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर इथे कांदा चिरून घेतलेला आहे आणि लसूणच्या 2-3 पाकळ्या मी निवडून घेते आहे. तर इथे आता तेल गरम झालेलं आहे आणि तेलामध्ये मोहरी टाकून त्यानंतर कांदा टाकलेला आहे. तर या लसूणच्या 2-3 पाकळ्या मी चिरून घेणार आहे. तर त्याची वेगळी चव येते भाजीला. तर तुम्ही पण हे असं करून बघा, तुम्हाला कसं वाटते. तर मला तर ही भाजीला अशा लसूणच्या 2-3 पाकळ्या टाकल्या की छान चव येते, म्हणून मी टाकते. तर इथे मी आता गरम पाणी ठेवते आहे. भाकरीसाठी गरम पाणी ठेवलेलं आहे एका साईडला आणि परात घेते. तर एका बाजूला भाजी सुरू आहे आणि एका बाजूला मी भाकरीची पण तयारी करते आहे. तर हे बाजरीचं पीठ आहे आणि बाजरीच्या पीठ मी भाकरी ज्या करून घेणार आहे त्याच्यासाठी परातीत घेतलेलं. आणि एकीकडे आंधण आलेलं आहे. आम्ही हे गरम पाणी जे भाकरीसाठी घेतो त्याला आंधण म्हणतो. आणि गोल्डन ब्राऊन असा कांदा झालेला आहे. तर मग मी त्यात लसूणच्या पाकळ्या ज्या मी कापल्या होत्या त्या टाकल्या. आता मी भाकरीसाठी मीठ घेते आणि भाकरीच्या पिठात मीठ घालते आहे. कुठे कुठे मीठ टाकत नाही, पण आम्ही टाकतो. तर भाकरीला आम्हाला वेगळी चव लागते. तर जे लोक भाकरीत मीठ टाकत नाही तिथे मला ती भाकरी काही विशेष चवीला वाटत नाही, पण ज्यांना आवडते त्यांनी ते खातात. तर इथे मी गवारी कालच तोडून घेतली होती, त्याच्यामुळं मला हे काम खूप सोपं गेलं. आणि इथे मी तिखट, मीठ, हळद सगळं टाकलेलं आहे. मीठ टाकलेलं नाही आहे, हळद आणि तिखट टाकलेलं आहे. तर चांगली गवार परतून घेतलेली आहे. आणि आत्ता मी त्यात चवीप्रमाणे मीठ घालणार आहे. आणि एकीकडे आंधण आलेलं आहे बघा, पाणी उकळत दिसतंय एका साईडला. तर ते मी आता पिठात ओतून घेते आहे आणि उरलेलं पाणी भाजीला घालते. गरम पाणी भाजीला घातलं की भाजी लवकर शिजते आणि कुठे कच्ची वगैरे राहत नाही. तर आता त्याच्यावर झाकण पण ठेवून घेते, कारण वाफ आलेली भाजी खूप छान लागते झाकण ठेवलेली. तर मग मी त्याच्यावर झाकण ठेवून घेतलेलं आहे. आणि आता हे उलटण्याच्या मदतीनं सगळं एकत्र करून घेते आहे, कारण पाणी गरम आहे, हाताला चटके लागतील. तर उलटण्याने हे सगळं असं करून घ्यायचं आहे, एकत्र करून घ्यायचं आहे. आणि आता हा जो गोळा मी बनवणार आहे तो चांगला चुरून घ्यायचा आहे, म्हणजे मग भाकरी बनवताना भाकरी तडकणार नाही अशी कडेने. त्याच्यामुळे तो चुरून घ्यायचा आणि गरम पाणी घेतल्यामुळे ती तडकणारच नाही. तर आता हे चांगला चुरून घेते आहे मी उंडा. तर मी काही अशी खूप सुगरण नाही आहे, पण हा असा जो हे टास्कच म्हणता येईल. ही शाळेत असं सांगितलेलं होतं, न्यूट्रिशन म्हणजे आहार पोषण सप्ताह सुरू आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी किंवा नाचणीची भाकरी किंवा तुम्ही पापड नाचणीचे, ज्वारीचे काहीही देऊ शकता. राजगिऱ्याचे लाडू यापैकी, म्हणजे राजगिरा, नाचणी, बाजरी आणि ज्वारी यापैकी काहीही देऊ शकता. तर मी तिला ज्वारीची भाकरी देऊन झालेली आहे आणि त्याची शॉर्ट्सचे व्हिडिओ मी
अपलोड केलेले आहे. तुम्ही बघितले नसतील तर बघा चॅनलवर जाऊन. आणि इथे आज मी बाजरीची भाकरी देते आहे. आणि आत्ता मी तिला शाळेत गेल्यानंतर डबा पोहोचवणार आहे. त्याच्यामुळे थोडी धावपळ झाली, कारण भाकरी द्यायची म्हटलं म्हणजे सकाळी सकाळी होत नाही देणं. तर म्हणून मग आत्ता मी तिचा टिफिन पोहोचवणार आहे. तर अशा प्रकारे एक भाकर झालेली आहे तव्यावर आणि एक मी थापते आहे. तर मी त्याच्यासोबतच मी बाकीच्या पण भाकरी करून घेते आहे. तर इथे माझी म्हणजे एक भाकरी एका बाजूने झालेली आहे आणि मी ती दुसऱ्या बाजूने उलटून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे या दोन्ही भाकरी तयार आहेत. आणि एकीकडे भाजी पण आता बघितली मी, तर भाजी पण शिजलेली आहे. थोडी कोरडी वाटत आहे, म्हणून मग आता मी त्यात थोडं पाणी घालणार आहे आणि भाकरी एका बाजूने शेकून घेणार आहे. तवा बाजूला केलेला आणि डायरेक्ट गॅसवर भाकरी शेकली. तर इथे एक भाकरी शेकून तयार आहे. त्यानंतर आता दुसरी भाकरी मी तव्यावर ठेवते आहे आणि त्याला आता पाणी लावून घेईल. तर भाकरी टाकल्यावर पाणी लावून घ्यायचं आहे. थोडं 1-2 मिनिट उशिरा लावलं तरी चालते, पण माझा तवा चांगलाच तापलेला होता. ते बबल्स दिसतात आहे भाकरीवर, तर तसं येण्याच्या आधीच थोडं पाणी लावायचं. आणि इथे तिळाचा कूट, मी तीळ भाजून तिळाचा कूट करून घेतलेला, तर तो आता मी भाजीला लावते आहे. गवारीच्या भाजीला तिळाचा कूट लावला की खूप छान चव येते. तर हे तर सगळेच जण करतात. त्याच्यामुळे मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं आहे की मी तुम्हाला तुमच्यासोबत फक्त टिफिन शेअर करते आहे की मी आज काय टिफिन दिलेला आहे. तर भाकरी आता एका बाजूने झालेली आहे आणि मी दुसऱ्या बाजूने ती उलटलेली आहे. तर इथे आता भाकरी आणि भाजी तयार आहे. मी मुग्धाचा टिफिन भरते आहे आणि यात गवारीची भाजी भरलेली आहे. त्यानंतर टिश्यू पेपर खाली लावून घेते आणि भाकरी तिने मला सांगितलं होतं की तू मला अशी त्याचे तुकडे करून दे किंवा मोडून दे, तर मला खायला बरी जाते. मी परवा जेव्हा टिफिन दिला तेव्हा तिला या पॅकिंग पेपरमध्ये पॅक करून दिली होती, अख्खी भाकरी ठेवली होती. तर ती म्हटली की तशी देऊ नको. आता मी काकडी आणि पापड हे पण याच्यासोबत देते आहे भाकरीसोबत. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. कमेंट करायला विसरू नका. चला तर बाय.